ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांतर्गत एकूण 8,169 पदांसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 30 एप्रिल 2023 पूर्व परीक्षा घेण्यात येणार आहे। त्यासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत 25 जानेवारी 2023 ते 14 फेब्रुवारी 2023 पर्यंत आहे। इच्छुक आणि पात्र उमेदवारांना सावंतवाडी विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मोफत अर्ज भरून देण्याची व्यवस्था यशवंतराव चव्हाण सेंटर सावंतवाडी या ठिकाणी करण्यात आली आहे, अशी माहिती कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारेपरब यांनी दिली। तर अंमली पदार्थ घरपोच मिळत असून बेरोजगार तरुणाई व्यसनाधीन होते, रोजगार देत त्यांना रोखायला हवं असं मतही त्यांनी व्यक्त केलंय। तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा आता होत आहेत आणि त्याच्या भरपूर जागा म्हणजे जवळपास 8,169 जागा भरती होण्यासाठी आता तयार आहेत आणि त्याची परीक्षा होणार आहे ती 30 तारखेला होणार आहे फेब्रुवारीच्या। आणि गट आणि गट ब असे 2 प्रकार त्याच्यामध्ये, मी ते डिटेल्स तुम्हाला नंतर पाठवते। त्यामध्ये गव्हर्नमेंट जॉब हे आपल्या मुलांना बऱ्यापैकी त्यामध्ये मिळू शकतात, कारण कितीतरी मुलं आज बेरोजगार आहेत आपल्या भागामधली, कितीतरी मुलं इतकी हुशार आहेत, त्यांच्यामध्ये टॅलेंट आहे पण त्यांना कुठेतरी रोजगार मिळत नाही आहे। तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची ही जर परीक्षा आहे ती प्रत्येकापर्यंत पोहोचवली पाहिजे आणि त्यासाठी तुमचं सर्वांचं सहकार्य आणि तुमच्या माध्यमातून ती प्रत्येकापर्यंत पोहोचवावी। आणि त्याच्यामध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी असतील, राज्यकर निरीक्षक असतील, पोलीस उपनिरीक्षक, दुय्यम निबंधक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक अशा जवळपास आज 8,169 जागा या रिक्त आहेत आणि त्या भरण्यासाठी ही परीक्षा घेणार आहे। त्याच्यामध्ये 2 सप्टेंबरला गट ब ची परीक्षा होणार आणि गट क ची परीक्षा 9 सप्टेंबरला होणार आहे। तर याची जी फॉर्म भरायची अंतिम तारीख आहे ती 25 फेब्रुवारी आहे आणि त्याच्यात ह्या सगळ्या फॉर्म भरून पूर्ण व्हायला पाहिजे। तर त्याच्यासाठी मुलांना ऑनलाईन फॉर्म भरणं बंधनकारक आहे। मग हे फॉर्म मुलांनी कुठे जाऊन भरायचे किंवा काय, आता ऑनलाईनची मागे आपण बघितली ग्रामपंचायतला काय परिस्थिती झाली। तर आता एवढा वेळ आहे तर मुलांनी 15 तारखेला 25 तारखेला पुढच्या सुरू होते, 25 जानेवारीला सुरू होते आता फॉर्म भरायची तारीख। तर 25 पासून आपण ह्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सेंटरला मोफतमध्ये ह्या मुलांसाठी फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करून देतोय। इथे 2 युनिट असतील जिथे त्या मुलांना मार्गदर्शन होईल। त्याच्यामध्ये मग वयाची मर्यादा असेल, म्हणजे 18 कमाल आहे, किमान आहे आणि कमाल आहे ती 43। मग त्याच्यामध्ये आरक्षण आहेत वेगवेगळी, जर अपंग असेल तर, खेळाडू असेल तर, किंवा एखाद्या कशामध्ये प्रावीण्य अजून मिळवलेलं असेल तर, अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये प्रावीण्य आहे। तर त्या मुलांना ते पोचलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत हे पोचलं पाहिजे, त्यासाठी आपण ही सगळ्यात महत्त्वाची इथे प्रेस घेतोय। तर मला एकच विनंती आहे की तुमच्या माध्यमातून का होईना आपल्या मुलांना हे मिळेल, म्हणजे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचेल, ते इथे फॉर्म येऊन भरतील। भविष्यात त्या 8,000 मध्ये जरी कोकणातली 50 ते 100 मुलं जरी बसली तर ते आपल्या सगळ्यांसाठी चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे। कारण आज बघते रोज 10 मुलं तरी फोन करतात की आम्हाला नोकऱ्या हव्यात, आम्हाला काम हवं आहे, पण त्यांना नोकऱ्या नाही आहेत आणि 5-10 हजारसाठी कुठेतरी इकडे तरी जावं लागतं आणि ते त्यांचे राहण्यातच खर्च होतात। म्हणजे मुलांची अतिशय वाईट परिस्थिती आहे। जसं कोकणामध्ये ना जेवढ्या हुशार टॅलेंटेड मुलं आहेत तशी जगात कुठेच नाही आहेत, पण ती नंतर पुढे पडतात, ह्या स्पर्धा परीक्षानंतर ती कुठेतरी मागे पडतात, त्यांना योग्य गायडन्स होत नाही। मागे आदरणीय पवारसाहेबांचं भाषण मी ऐकलं, म्हणजे मी तिथे होते उपस्थित पुण्यातलं, त्याच्यात त्यांनी सांगितलं की मुलांची लग्न होत नाही आता, म्हणजे तरुण मुलांची लग्न होत नाही, जी हुशार शिकलेली मुलं आहेत, अतिशय हुशार, चांगल्या डिग्री मिळवली पण त्यांची लग्न होत नाही का, तर त्यांना नोकरी नाही आहे। मग ह्याच्यावर थोडा विचार केला पाहिजे, नोकऱ्या का नाही आहेत, काय घडतंय, कशामुळे। तर आपण जे आहे त्याच्यात तरी आता सध्या त्यांच्यापर्यंत पोहोचवू आणि त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त ह्या गोष्टी पोहोचून त्यांचा लाभ त्यांना मिळाला पाहिजे। याच्यासाठी आपण सगळ्यांनी, म्हणजे पत्रकार म्हणून तुम्ही
आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आणि बाकी नेत्यांनी पण याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. खरं तर अजून एक वाईट मला वाटतं म्हणजे या सगळ्यामध्ये असताना मुलांमध्ये एक सतर्कता निर्माण करणं गरजेचं आहे. कारण आज मुलं व्यसनांकडे वळलेली दिसतात मला. म्हणजे कितीतरी सत्य परिस्थिती आहे, म्हणजे कितीतरी कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहे की त्यांना म्हणजे नोकऱ्या नाही, म्हणजे शिकलेली मुलं आहेत, नोकऱ्या नाही म्हणून घरात बसली आणि मग ती व्यसनांकडे वळाली. म्हणजे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेली जवळची उदाहरणं पण आहेत जी त्यांनी स्वतः उद्ध्वस्त झाले आणि कुटुंब पण उद्ध्वस्त झाली. आणि याच्यातनं काही जण जी वाचलीत राहिलीत ती व्यसनाकडे वळालीत. म्हणजे आज आहे ना मला सांगायला पण वाईट वाटतं की आपल्या सुसंस्कृत सावंतवाडीत घरपोच म्हणजे व्यसना करणारे सगळे म्हणजे अंमली पदार्थ घरपोच मिळत आहेत. ही अतिशय वाईट परिस्थिती आहे. म्हणजे आता आपल्याला वाटते पण हळूहळू वाढू शकतं हे चक्र. ह्या मुलांना वाचवायचं कोणी तर आपणच पुढाकार घेतला पाहिजे. आज आपण मोठे आहोत, आपण समजदार आहोत, पण ही मुलं तरुण मुलं ह्यांना सांगण्याच्या पलीकडे आहेत. 17-18 वर्षाची जी मुलं आहेत ती आई वडिलांनी जरा बोललं की वेगळं पाऊल उचलतात. म्हणजे आपल्या घरातल्या मुलांवरनं पण आपण विचार केला पाहिजे की त्यांच्याशी मैत्रीचं किती आपण नातं निर्माण करायचा प्रयत्न केला तरी पण ती त्यांच्या सर्कलमध्ये कशी वागतात. त्यांच्या सर्कलमध्ये एखादा वाईट मुलगा तर नाही ना, तो त्यांना व्यसनांकडे नेत नाही ना, ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी राज्यकर्त्यांनी पण सतर्क राहिलं पाहिजे, प्रशासनाने पण सतर्क राहिलं पाहिजे, अधिकाऱ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे आणि पत्रकारांबरोबर आम्ही नागरिकांनी पण सतर्क राहायला पाहिजे. आणि ही आपली जबाबदारी आहे. आपली सावंतवाडी सुसंस्कृत राखली पाहिजे, ठेवली पाहिजे. पुढे हीच मुलं आपली हे पुढचा सुसंस्कृतपणा वाढवणार आहे, ठेवणार आहे आणि आपलं नाव चांगलं करणार आहे सावंतवाडीचं. तर आपण एक जबाबदारी नागरिक म्हणून सगळ्यांनी मला एक खूप मनापासून तुम्हाला हे करावं वाटतं की म्हणजे ब्रेकिंग असं नाही पण ह्याच्यामध्ये तुम्हाला ही 1-2-3 वेळा रिपीट करा. तुम्हाला अशी रिक्वेस्ट आहे की हे फॉर्म भरत असताना पुन्हा एकदा तुम्ही वाटल्यास एखाद दिवशी इथे येऊन एखादा फोटो काढून फॉर्म भरतायत मुलं, शेवटची तारीख आहे, तुम्ही येऊन फॉर्म भरा. असं जर तुमच्याकडनं एखादी बातमी जेणेकरून आपल्याच मुलांसाठी आपण हे करतोय तर मला एक रिक्वेस्ट एवढी आहे की ही 1-2 बातमी तुम्ही पुन्हा एकदा 2-4 दिवसांनी रिपीट करावी आणि आपल्या मुलांपर्यंत पोहोचवावं. कारण शाळांच्या जवळपास किंवा अजून कुठे म्हणजे ह्या गोष्टी आहेत, मुलं व्यसन करतायत. आणि अजून एक विषय सायबर क्राईम, हा पण एक विषय. आणि याच्यातनं मुलं आहे ना सायबर क्राईम घडतायत, कितीतरी मुलांना ब्लॅकमेल केलं जातं. मला वाटतं आम्हाला महिलांनाच याच्यावरती पुढाकार घ्यावा लागेल. आमच्या मुलांसाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार आहे आणि मोठं महिलांकडनं आंदोलन हे पुढच्या काळात आम्हाला करावं लागणार आहे. त्याच्याशिवाय याच्यावरती मला वाटत नाही की लोकांचे डोळे उघडतील किंवा मुलांचे किंवा राज्य शासनाचे डोळे उघडतील असं वाटत नाही. राज्यकर्ते आणि अधिकारी दोन्ही जबाबदार आहेत. आणि आपण महाराष्ट्रात इतर ठिकाणी बघा जिथे ना 2-3 पंचवार्षिक ज्यांनी नेतृत्व केले तिथली जनता बघा, तिथला विकास बघा, तिथली कामं पहा, तिथल्या मुलींचं शिक्षण बघा, त्यांच्यासाठी संस्था आहेत, इंडस्ट्रीज आहेत, कितीतरी काम आहेत. म्हणजे ना सोनं केलेलं आहे त्यांनी संधीचं. पण इथे तसं दिसत नाहीये. त्यांनी विश्वास ठेवला, निवडून दिलं, पण त्यांनी जनतेसाठी जे करायला पाहिजे ते झालेलं नाहीये. प्रत्येक वेळेला नवीन काहीतरी गाजर दाखवलं जातं. म्हणजे लोक कशी विसरून जातात, एखादं गोष्ट झाली विसरतात, मग नवीन काहीतरी बाबा मी रोजगार देणार, मग सेटअप बॉक्स आलं, हे सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.